एरोंडली नजीक भीषण अपघात, सिमेंट मिक्सरची ट्रॅक्टरला जोरदार धडक, एकाचा मृत्यू तर 4 जण जखमी। एरोंडली गावच्या हद्दीमध्ये सिमेंट मिक्सर व ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये जोरदार धडक झाली आहे। यामध्ये सिमेंट मिक्सर चालक टेलिसफोर सलीम एक्का राहणार उडीसा, सध्या राहणार बेळंकी हा सिमेंट मिक्सर वाहन चालकाचा मृत्यू झालाय। सिमेंट मिक्सर घेऊन चालक बेळंकीमधून शिरोळ येथे चालला होता। ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून सिमेंट मिक्सरने जोरदार धडक दिली। या जोरदार धडकेमुळे दोन्ही वाहने शेतात पलटी झाली। सदरच्या सिमेंट मिक्सर वाहनामध्ये केबिनमध्ये 4 व्यक्ती बसल्या होत्या। हे चौघे जखमी झाल्याने त्यांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले। जखमी सिमेंट मिक्सर चालक रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी मयत झाला आहे। याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात अपघात नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करतायत।